नमस्कार मंडळी, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलवर पण तुमचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आता मी चाललो आहे आमच्या विरेर बावड्यावर। तर आज बावड्यावर ब्राह्मण भोजन असा आणि आता थेच चाललो आहे। तर आता ब्राह्मण भोजन चालू होतं, आता भटजिया वगैरे इलेले आहेत। तर त्याला जाऊया बावड्या। तर मित्रांनो, तुम्ही आता बघितलं असंच ब्राह्मण भोजन झालेला असा, म्हणजे जेवण झालेला करून, त्याचबरोबर गणेश पूजा पण करून झालेली आहे आणि वाडी वगैरे तो दाखवून झालेली आहे। आणि आता भटजिया का जेवतात, तर भटजिया का जेवून झाले की नंतर मग आम्ही पण जेवणार। चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण थांबूया आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कसं वाटलं कमेंट तर नक्की सांगा। आणि त्याचबरोबर तुम्ही तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा। चला तर आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटाया।